नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबत बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. सदर कथा एका सत्य घटनेवर आधारित आहे आणि व्यक्ती व जागांची नावे मी इथे काल्पनिक घेतली आहेत. तरी कथा केवळ मनोरंजन म्हणूनच ऐका, ही नम्र विनंती. ही कथा आहे एका कुटुंबाची. अमित, स्नेहा आणि त्यांचा मुलगा रोहन. ही फॅमिली पुण्यामध्ये घर शोधत असताना त्यांना एक फुल्ली फर्निश्ड 2 BHK फक्त 10,000 रेंटने भेटला. एवढं चांगलं घर इतक्या कमी रेंटवर भेटतं, त्यामुळे त्यांनी ते घर घेतलं. परंतु आजच्या काळात घराचे इतके वाढलेले रेंट्स असताना इतक्या स्वस्त दरात हे घर आपल्याला का मिळाले, याबद्दल त्यांच्या मनात कधी साधी शंकाही आली नाही. घरात शिफ्ट झाल्यानंतर सुरुवातीचे 2 दिवस अगदी छान गेले, परंतु 3-4 दिवसापासून त्यांना विचित्र अनुभव येऊ लागले. एकदा स्नेहा त्या घरात एकटी असताना किचनमधून बेडरूममध्ये कोणीतरी जात आहे असा त्यांना भास झाला. त्यावेळी घरामध्ये ती एकटी होती, पण तेव्हा त्याकडे तिने भास समजून दुर्लक्ष केले. कधीकधी त्या घरातील लोकांना रिकाम्या रूममधून काहीतरी वस्तू वापरल्याचे आवाज येत होते, जसे की TV, फॅन वगैरे. पण त्यांनी तिथे जाऊन पाहिले तर तिथे कोणीही नसायचं. काही दिवसात हे सर्व प्रकार वाढू लागले आणि आता त्यांच्या मनातील भीती दिवसेंदिवस वाढत चालली होती. एके दिवशी स्नेहा महालक्ष्मीच्या पूजेसाठी लाडू करून ठेवत होती. नंतर तिने पाहिले की त्या लाडूचा कोणीतरी एक घास घेतलेला होता, पण तेव्हा घरात ती पूर्णपणे एकटी होती. एकदा त्यांचा मुलगा लॅपटॉपवर ऑफिसचं काहीतरी काम करत बसला होता. अचानक त्याच्या कानाजवळ एक आवाज आला, "निघून जा इथून." नंतर महालक्ष्मीच्या दिवशी ते आरती करत असताना त्यांच्या बाजूला कोणीतरी टाळ्या वाजवत आहे असा आवाज येत होता, पण त्यांच्या बाजूला कोणीही नव्हतं. ते जेवायला बसले असताना त्यांना कोणीतरी बाजूला बसून जेवण करत असल्याचा भास होत होता. आणि एक दिवस त्यांचा मुलगा घरी एकटाच सोफ्यावर बसून TV बघत होता, तेव्हा कोणीतरी त्याच्या बाजूला येऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवून बसला आहे असा त्याला भास झाला. तो घाबरला आणि त्याने लगेच त्याच्या आईवडिलांना फोन केला की तुम्ही लगेच घरी या, मला इथे बरोबर वाटत नाहीये. पण या सर्वांनी भयानक वळण त्या दिवशी घेतले जेव्हा स्नेहाला घरात एका मुलीची आकृती एकदम स्पष्ट दिसली. 23-24 वर्षांची मुलगी, ग्रे कलरचा टी-शर्ट आणि नाईट पॅन्ट, चष्मा घातलेला होता त्या मुलीने. नंतर त्यांनी शेजारी चौकशी केल्यावर त्यांना समजलं की त्या घरामध्ये अशाच एका 23-24 वर्षाच्या मुलीने आत्महत्या केली होती. मग त्यांनी घरमालकाला होणाऱ्या सर्व घटनांबद्दल सांगितलं. हे सर्व ऐकून घरमालकाची बायको त्यांना विचारू लागली, तुम्हाला कसं कळालं की तिथे भूत आहे, कोणत्या कलरचा टी-शर्ट घातला होता वगैरे वगैरे. ती फिरवीचे प्रश्न विचारू लागली आणि काहीही झालं तरी या घरात असं काही नाही आहे यावरती ठाम होती. पण आता पाणी डोक्यावर गेलं होतं. या भीतीच्या सायेत इतके दिवस काढल्यानंतर त्यांना तिथे राहणं अशक्य झालं होतं. शेवटी त्यांनी 1 महिन्याच्या आतच ते घर सोडलं आणि बाजूला सगळ्यांना सांगितलं की ते घर चांगलं नाही आहे, कोणालाही तिथे राहायला देऊ नका. ही बातमी शहरात आगीसारखी पसरली आणि लोक ते घर रेंटवर घ्यायला घाबरू लागले. काही जणांनी हिंमत करून तिथे राहून पाहिले, पण त्यांनाही तसेच अनुभव आल्याने
शेवटी त्यांनी ते घर सोडून दिले. आज या घटनेला साधारण 1 वर्ष झालं आहे. पुण्यातील ते घर आजसुद्धा ओसाड आहे आणि कदाचित तिथला तो आत्मा आजही एका सावजाची वाट बघतोय. तुम्हाला आवडेल का तिथे घर घ्यायला? तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.